नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आम्ही आले आहोत खारदांडा कोळीवाड्यामध्ये. तर ती जी नेटची फिशिंग असते म्हणजे त्याला सहज बोलतात कोळी लँग्वेजमध्ये, सहज. आणि इतर असे म्हणजे डोळ, कोण डोळ बोलतो, कोण सहज बोलतात. तर ते आज सहजावरनं बोटी आलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो त्यांना किती मासे भेटल्यात आणि किती क्वांटिटीमध्ये. सो गाईज बघूया आपण किती भेटल्यात ते. कट. सो गाईज बघूया आज किती मासे भेटतात आपल्याला. मामा का नीचे वाला दार्ली में आज बड़ा आलू देता है, दाढ़ी को बड़ा आलू देता है। तुम्ही बघू शकतात किती तारली भेटली ती. खूप मोठी आहे. पण ही आहे ना, ते लोक कुट्ट्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे जे फार्मिंगसाठी जे खत बनवतात त्याच्यामध्ये सुकून ते त्याचा पावडर बनवून ते खतला यूज करणार. खूप क्वांटिटीमध्ये बघा, तुम्ही बघू शकता. तिथे पण आहे आणि तिथे पण आहे अजून. तीनों जाली लगा दिया तब ये लोग गया। अरे सोए पागल लोग। आणि ही आहे ना गाईज कोलबी आहे. हे या सर्व बॉक्समध्ये कोलबी आहे गाईज. हे सर्व कुट्ट्याचं मावर आहे. म्हणजे हे सुकून सर्व याचा ते जे खतासाठी यूज करतात, म्हणजे जे फार्मिंगसाठी यूज करतात ना, ते सर्व ते त्या गोष्टीला हे सर्व हे करतात. उभा आहे ना त्याच्या बाजूने. बोला है तो बोल रहा है पावड़ी संदेश के पास से बोल उसको बोल एकदम दिला इकडे पण आहे. एक बड़ा है इधर बात से मुझे ध्यान नहीं पड़ता है। खूप हे बघा, म्हणजे ऑलमोस्ट कम से कम 15 ते 20 टपापर्यंत असेल. हे जेव्हा म्हणजे आता ही का भेटते, कारण जेव्हा 12 नॉटिकलपर्यंत जे 12 नॉटिकल नंतर जे पर्सनल नेट फिशिंग करतात ना, तर 12 नॉटिकलच्या आतमध्ये जेव्हा ही म्हणजे जी मासली आतमध्ये येते तेव्हा ही यांना भेटते, म्हणजे या डोलीला. आणि हे जाळ आहे. जेव्हा 12 नॉटिकलपर्यंत टॉलर म्हणजे जी पर्सनल नेट फिशिंग करते ना, तर हे मावऱ्यासाठी फिशिंग करते. आणि त्याच्यानंतर जे 12 नॉटिकल नंतर आतमध्ये येते ही मासे, तेव्हा या डोलकरांना म्हणजे सहजवाल्यांना ही मासे, ह्या जाळाला ही मासे भेटतात. तर मित्रांनो, ही एक गाडी झाली आहे फुल आणि ही दुसरी गाडी अजून एक आहे. ही बघा. पूर्ण ती तारलीच आहे. मला तारली बोलतात. ऊपर आवाज. हे पूर्ण गाडी फुल झाली ही पण, आणि ही पण एक गाडी आहे. आणि अजून तरी पण बोटीमध्ये आहे थोडीशी, 4-5 टप एवढी. पूरा फुल देखा ना, वीडियो उठा लीजिए वो चलिए काय One hour later. आता तुम्हाला ती मावरा दाखवला, म्हणजे तारली जी होती ती तुम्ही बघितली आता. पण ते कसं आहे बघा, आपण जेव्हा 12 नॉटिकल म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये कोली ह्याच्यामध्ये पण बोलतात, आणि ते गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये तसं आहे 12 नॉटिकल करून किनाऱ्यापासून ते समुद्राचा जो 12 नॉटिकल आहे तिथपर्यंत त्याच्या अंडरमध्ये म्हणजे त्याच्या आतमध्ये ही छोटे बोट्स आहेत ना, ते सर्व फिशिंग करतात. आणि 12 नॉटिकल नंतर पर्सनल नेटवाल्यांना आणि इतर जे मोठे फिशर बोटी आहेत, म्हणजे फिशिंगच्या बोटी आहेत, जे ट्रॉलर्स मोठे आणि पर्सनल नेटवाले, ते त्यांना 12 नॉटिकल नंतर त्यांना फिशिंग करतात. जेव्हा ती 12 नॉटिकलच्या आतमध्ये आल्यानंतर हे यांना भेटते, आणि 12 नॉटिकलच्या बाहेर गेल्या तर ते पर्सनल नेटवाले किंवा इतर जे दुसरे मासे मारणारे आहेत ते त्यांना भेटते. तर मित्रांनो,
ट्रॉलर म्हणजे एक ट्रॉलर जी पर्सनल नेटची एक ट्रॉलर असते ना ती कमसे कम जेव्हा एक पर्सनल नेट मारतो त्या 12 नॉटिकल नंतर म्हणजे तेवढ्या बारला तर ते हे जी तारलीचा जे मासे आहेत ना ते कमसे कम त्यांना 1 टन 2 टनपर्यंत पडतात 2 टन किंवा 3 टनपर्यंत ते तारलीचे मासे जे हे मासे आता तुम्हाला दाखवले ते 3 टन किंवा 2 टन 1 टनपर्यंत पडतो आणि 1 टन बोललं तर 1000 किलो आणि मग आता समजा एका बोटीला तरी 100 किलो माल असला तरी आपला 10 बोटींचा माल ती एकटी बोट आहे ती एकटी बोट घेऊन जाते. आणि आता तुम्ही इकडे बोटी बघू शकतात केवढ्या बोटी आहेत म्हणजे विचार करा एवढे सर्व बोटी आहेत ना त्यांचा सर्व त्याच्यावरती सर्व पोटपाणी चालते आणि समजा एक ट्रॉलर ते 1 टनपर्यंत घेऊन जाते तेव्हा ह्या सर्वांच्या जे आहेत छोटे छोटे जे फिशरमॅन आहेत म्हणजे जे छोटी बोटी जे फिशिंग करतात ह्याच्यासाठी तर ते त्यांच्यावरती थोडासा परिणाम होतो. सो मित्रांनो ती तारली तिकडून आता बोटीने घेऊन आले आणि ते आहे ना ते चाललं आहे ना ती गाडी हातगाडी त्याच्यावरती टाकून ते टपात आणली आणि इकडे काट्यावरती लोक वजन करून हे बघा 26 रुपये किलोनी ते 26 रुपये किलोनी हे लोक घेतात काट्यावरती. जशी म्हणजे ताजी असेल तशी 26 रुपये आणि थोडीशी म्हणजे एकदम म्हणजे ते कुट्याला असेल तर पण हे कुट्यालाच जाते सगळं म्हणजे आता हे सुकवणार आणि याचं पावडर बनवून ते फार्मिंगसाठी यूज करणार म्हणजे जे फार्मिंग करतात ना त्याच्यासाठी खत यूज त्यासाठी करणार आहे. सो मित्रांनो हा टप आहे ना नाही करताना हा एक टप काहीतरी 30 किलो न तर भाई कितना केजी का रहेगा एक टप एक टप कितना केजी का रहेगा 45 41 42 43 44 45 तर गाईज हा आहे ना एक टप कमसे कम 45 किंवा 40 किलोपर्यंत असतो आणि हे लोक सर्व ते घेतात ही माणसं आहेत कामगार तर हे सर्व टप घेतात हे लोक आणि 26 रुपये किलोनी ह्यांना ते बोटवाले ह्यांना देतात. 1 hour later. सो गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशा नवीन चांगल्या व्हिडिओ बघायला भेटतील.